तरी आम्ही सगळे गोमुख सांगत होतो. काय तर बाये, त्या घाटवळच्या प्रेमात पडा नको म्हणान. बरं, प्रेमात पडाचा कारण काय तर गोमू म्हणता, माझ्या घाटवळाच्या मिशा एवढा रुबाबदार मिशा अख्ख्या जगात कोणाच्या नाही. आता कोकणातल्या नवऱ्याला काय दाढी मिशी नसता काय हो? असता. पण गोमूच्या मते या सुक्या कराड. गोमू रुबाबदार मिशेर भाळला आणि त्यांना घाटवळाच्या गळ्यात माळ घातल्यान. लगीन कोल्हापुराक झाला. कोकणातून गेलेल्या पाहुण्यांका आणि वराडाक घाटवळांनी पांढरो रस्सोनी भाकऱ्यो घातल्यानी. आमचे लोकव मेले हावरे. एकेकान 2-2, 3-3 तांबडे पांढरे रस्से पिल्यानी. साक सूक करीत आणि घाटवळांची तोंड फाटापर्यंत प्रशंसा केल्यानी. घाटवळ मेले कोकण्यांका हसत होते आणि नावं ठेवत होते. मी म्हटलंय, आम्ही जरी वकलकार असलाव ना तरी कोकणाक नावं ठेवण्याची गरज नाही. हा, आमचं मालवणी मुलूक एकदा बघा आणि मगे सांगा तुमच्या घाटर त्यातला 10% तरी असा काय. तर तो गोमूचं सासरो माझ्या अंगार धावा निलो. म्हणता कसो, पाहुणं, अहो उगाच गमजा नका मारू. काय हाय काय तुमच्या कोकणात ते एक डाव बघू तरी द्या आमासनी. ते तुमचं कोकण तुमच्या खर्चानं आम्हाला दावा, मग बघू घाट सरस हाय काय कोकण. माका इलो राग. इरेक पेटलंय. म्हटलंय, चला चला तुमचा 5 परतवन माझ्या खर्चानं कोकणात करू. 5चे 10 इले हो कोकणात. वर्षभर मी कर्ज फेडीत होतंय. आता गोमूचो नि माझो तसो काय संबंध नाही नात्या गोत्याचो. हा माझा बालमैतर. लहानपणी मी त्याका 7-8 आवळे आणि 2 चिजेची बोटका दिल्यार ता माका माझ्या गालार 2-4 मुगे दे, एवढंच काय तो संबंध. आता माझी मिशी तशी काय अगदीच सुक्या कराड नाही होती. पण गोमून माका माळ घातली असती तर काय झाला असता. पण नाही, जवळचो तो बाबलो नि लांबचो मिशीवालो सोबलो. तेव्हा म्हटलंय, ह्यो चान्स सोडायचो नाही. गोमूच्या गोवाक आणि त्याच्या घरातल्यांका पाहुण्यांका दाखवून द्यायचा, अरे मालवणी मुलूक तो मालवणी मुलूक, दुसरं स्वर्ग. आमच्या कोकणातल्या नारळाची साधी किशी आणि तुमच्या घाटवळांची मिशी येतूर जमीन आसमानाचा फरक असा. आमच्या वडे सागोतीची चव तुमच्या पांढऱ्या रश्याक नाया. आमच्या चवय्या पंजाची सर तुमच्या नवय्या दशाक नाय. गोमूचो घो, सासरो, सासू, दीर आणि बाकीचे पाहुणे फोंडा घाटातून उतराक लागले. आजूबाजूक सगळा हरियागार. आमची गाडी वायच खाली इली नि गोमूचो घो वाडान बसलो. म्हणता, काय हो कोकणे, फोंडा घाट मध म्हण लई प्रसिद्ध आहे. आताच्या आता तुम्ही जर तो मध मला दिला ना तर तुमच्या कोकणाला 100 पैकी 10 मार्क देतो बघा आम्ही. चमारी, आत्ता ताबडतोब मध खैना पैदा करणार. पण मध नाही म्हटले तर 10 मार्क हातचे जाणार. मग गोमूच्या घोवाक मी एक पेच टाकलंय. मी म्हटलंय, घाटवळानू, गोमूच्या वाटातलो मध गोड नाही काय? नाही म्हणजे असा जर तुमचा मत असात तर मग मी तुमका फोंडा घाट मध आत्ता आणून देतय. मिशीवालो घाटवळ चमाकलो. अहो गोमून लाजान मुरको मारल्यान. बाकीच्या पाहुण्यांका काय बोला ना. मिशीवालो गोमुख बघूक लागलो. गोमू बोलला, अहो देऊन टाका की त्याला 10 मार्क. कशाला पाहिजे तो फोंडा घाट की धोंडा घाट मध. गोवा नंदी बैलासारखी मान हलवल्यान. माझ्या पदरात 10 मार्क पडले. अजून 90 मार्कांची बेगमी करूची होती. 100 पैकी 100 मार्क मिळाले तरच ते घाटवळ कोकणाक सरस म्हणणार होते. सगळी लटांबर घेऊन मी कणकवलीत पोचलोय. थैसून नांदगाव मार्गे देवगडात त्याका कुणकेश्वराचं देऊळ दाखवले. माळा वयले पवनचक्क्य दाखवले. गोमूचो घो म्हणता कसो, यात काय नवल. अहो आमच्याकडे बी अशी देवळं ना पवनचक्क्या आहेत की. तुमचा त्यो देवगडचा हापूस आंबा का काय म्हणतात ना, त्यो आत्ताच्या आता आम्हाला खायला द्या तर तुम्ही खरे कोकणे. मी गोमूकडे बघूक लागलंय. पदर सारखो करीत गोमून माझ्यावर डोळे वाटारल्यान. मी लयच काळजीत पडलंय. आता ह्या घाटवळाक ऐन दिवाळीत देवगडचो हापूस खैसून आणून देणार. शेवटी बुवानू जामसांड्याचे आप्पा गोगटे मत्तिक धावून इले. त्यांनी आपल्या कमळात दडवून ठेवलेलो एक हापूस आणून दिल्यानी. गोमूच्या घोवान कांद्याक ढास मारतं तसो हापूसाक ढास मारल्यान आणि 10 मार्काची भर माझ्या खात्यात पडली. आम्ही मालवणात पोचलो तेव्हा 3 झाली होती.
समुद्राक नारायण दादांसारखी भरती इल्लेली. नदरेसमोर सिंधुदुर्ग किल्लो. गोमूच्या घोवाक किल्ल्यावर जावची लहर इली. आसपास एक होडी दिसना. समजा मिळाली असती तरी कोणी पाण्यात लुटली नसती. गोमूच्या घोवाक मी विचारलंय, काय हो मिशीवाल्यानू, सिंधुदुर्ग किल्ल्यावर जावकच व्हाया असं तुमका कित्याक वाटता? हायसून किनाऱ्यावरसून बघून घ्यावा. तसो गोमूचो घो खवाळलो आणि म्हणालो, एवढा मजबूत किल्ला किनाऱ्यावरून बघायचा? हा, कसले कोकणे तुम्ही? तेव्हा मी तिरप्या नजरेने गोमूकडे बघलंय. गोमू हसला आणि घोवाक म्हणाला, अहो, मजबूती बघायला किल्ल्यावरच गेलं पाहिजे असं काही नाही हो. तसो गोमूच्या घोवाचो थोबडो येडबंब झालो. गोमू त्याच्या कानात काहीतरी कुजबुजला. गोमूचो घो एकदम हराकलो आणि त्या आनंदाच्या भरात त्यानं माका 30 मार्क देऊन टाकल्यान. आता माझ्याकडे 50 मार्क जमले. मालवण सोडून आम्ही यंगुर्ला पोचलाव तरी त्याचा समाधान व्हायना. याच्यात काय बघायचं? छे, त्याच्यात काय बघायचंय? असा त्याचा पालुपत चालू. आता म्हटलंय, आता ह्या का कोंडूर दाखवूया. मी गोमूच्या घोवाक विचारले, तुमका चिंत्र खानोलकर माहिती असत काय हो? आता ह्या प्रश्नावर तो गुडघो खाजवूक लागलो. मी त्याका जास्त वेळ बुचकळ्यात न ठेवता म्हटलंय, अहो, ते खानोलकर एक लेखक होते. त्यांनी ज्या ठिकाणचं नाव आपल्या कादंबरीक दिल्यानी आणि पुढे ज्याच्यावर पिक्चर निघालो त्या ठिकाण तुमका दाखवतंय. कोंडुरो, जगात गाजलेलो असा. सगळा लटांबर घेऊन मी कोंडुऱ्यावर गेलोय. समुद्र खडकाक ढुशी दे होतो आणि त्याची लाटा रिबाउंड होऊन पाठी परतत. धो धो धस असा आवाज करीत होती. मी विचारलंय, असा काय असला नामी ठिकाण तुमच्या घाटार हा काय हो धो धो धसवाला? गोमुख मेल्या लाद ना शरम. त्यानं आपला घोवाक डोळं मारल्यान आणि घो चेकाळलो. म्हणता कसो, असलं ठिकाण बघायला आता हिथं कशाला यायचं? आम्हाला रोज भेटल की आमच्या घरात कोंडुरा. माका काय बोला की येईना. मनातल्या मनात त्याका 100 गाळी घातलंय. माझो चेरो पडलेलो बघून गोमून घोवाक खून केल्यान आणि मगे घोवान डिक्लेअर केल्यान. तरी सुद्धा आम्ही तुम्हाला 20 मार्क देतो. यंगुर्ल्यासून कुडाळ, थैसून सावंतवाडी आणि शेवटी आंबोली अशी ठिकाणं दाखवीत गोमूच्या घोवाक खुश करीत मी वन फिरलंय. बरोबरची गोमूची सासू, सासरो, दीर आणि ते पाहुणे सारखे चरत होते. भजी, उसळपाव, खडखडे लाडू, मालवणी खाजा, खरवस, मालबोवे काय काय हादडीत होते. माझो खिसो खाली झालो. आंबोलेक हिरण्यकेशीच्या धबधब्याखाली गोमूचो घो न्हायत असताना त्याच्या कानात मी किचाळलंय, काय आता तरी पटला ना, घाटापेक्षा कोकण सरस असा तो. तो धबधब्यापेक्षा मोठ्या आवाजात ओरडलो, पटलं, कोकण सरस आहे तुमचं, पण आता हे या घाटवळाच्या ताब्यात आहे. मी गोमूकडे बघलंय. त्यानं पटकन मान फिरवल्यान त्याच्या डोळ्यात सून 4 थेंब धबधब्याच्या पाण्यात पडले.